मित्रांनो, ब्रेक नंतर आरोग्य मंत्र मध्ये मी नीरजा आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करते. हो डॉक्टर साहेब, तर आपण बोलत आहोत वर्किंग विमेन बद्दल, आणि मी आपल्याकडून हे पण जाणू इच्छिते की एक्सरसाइज एक खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करते त्यांच्या लाईफ मध्ये देखील, परंतु त्यांच्याकडे वेळ नसतो. तर अशा कोणकोणत्या टिप्स आहेत, एक्सरसाइजेस आहेत ज्या त्या फॉलो करू शकतात हे आम्ही आपल्याकडून जाणून घेऊ. परंतु पुढचे कॉलर आमच्याशी जोडले गेले आहेत, त्याआधी त्यांच्याशी बोलूया. नमस्कार जी. नमस्कार मॅडम. आपलं खूप खूप स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात. आपलं नाव सांगा. मनोज. हांजी मनोज. हा मनोज. अच्छा, कुठून बोलताय मनोज जी? मी गडचिरोलीहून बोलतोय. अच्छा, विचारा डॉक्टरांना आपला प्रश्न. हॅलो डॉक्टर. हा बोला डॉक्टर. आपला चेहरा जो असतो ना, त्याच्यावरती काळे काळे डाग पडलेले आहेत, म्हणजे ब्लॅक स्पॉट आलेले आहेत, तर त्याच्यावरती काय उपाय आहे का तुमच्याकडे? कुठे काळे डाग पडलेले आहेत? तोंडावर. चेहऱ्यावर? हा. तर त्याच्यामध्ये काही दाणे येतात, काळे स्पॉट येतात, कशा प्रकारचे स्पॉट येते डॉक्टर? आपल्या चेहऱ्यावर, शरीरावर जी चामखिळी येत असते ना. अच्छा. तर तसे छोटे छोटे दाणे माझ्या चेहऱ्यावरती आलेले आहेत, तिळासारखे येत आहेत. हा. तर हे खूप जास्त येत आहेत की हळूहळू एक एक दोन दोन करून येत आहेत डॉक्टर? जे ते आलेले आहेत ना, ते एका ठिकाणी खूप आलेले आहेत आणि दिसायला चांगले दिसत नाहीत, तर त्याच्यावर काही तुम्ही उपाय सांगाल का? त्याच्यामध्ये काही खाज वगैरे तर येत नाही? नाही, खाज वगैरे काही येत नाही. हे बघा, तुम्ही ही जी लक्षणं सांगितलेली आहेत की तीळ येणं किंवा काळे डाग येणं, हे एक प्रकारे आम्ही त्याला आयुर्वेदाच्या दृष्टीनं पाहिलं तर आहे तर पित्ताचा रोग. हा पित्तवृद्धीमुळे होतो, रक्त दोषामुळे होत असतो, पण हा थोडा गंभीर विषय आहे बरं का. एकदा का तीळ आला, काळा स्पॉट झाला, त्याच्यामध्ये खाज येत असेल, ते ऍक्ने असेल किंवा पिंपल असेल, तर त्याच्यावरती उपाय होतो. पण काही लोकांना असे ती टाईप यायला सुरुवात होते